मग म्हणे का सुभटा तो कर्मयोगी या निष्ठा मी होऊनी होय पैठा माझ्या रूपी. स्वकर्माच्या चौखोळी मज पूजा करुनी भली. तेने प्रसादे आकळी ज्ञाननिष्ठेते. ते ज्ञाननिष्ठा जेत हातवसे तेथ भक्ती माझी उल्हासे. तिया मजसी समरसे सुखिया होय. आणि विश्वप्रकाश शीतया आत्मजिया मज आपुलिया. अनुसरे जो करुनिया सर्वत्रता हे. सांडुनिया आपला आढळ लवण आश्रयी जळ. का हिंडोनी राहे निश्चळ वायू योमी. तैसा बुद्धिवाचा काहे तो माते आश्रवूनी ठाये. तो निषिद्धेची विषाये कर्मे करू. परिगंगेच्या संबंधी विधी आणि महानदी. ऐक्य तेवी माझ्या बोधी शुभाशुभांसी. का बावने आणि घुरे हा निवाडू तवची सरे. जवन घेपती वैश्वानरे कवळुनी दोन्ही. नाना पाचिके आणि सोळे हे सोनया तवची आले. जव परिसू अंग मिळे एकवटीना. तैसे शुभाशुभ ऐसे हे तव चिवरी आभासे. तव एकूण प्रकाशे सर्वत्र मी. आगा रात्री आणि दियो हा तवची द्वैत्य भावो. जवन रिगजे गावो गवस्तीचा. म्हणून माझिया भेटी तयांची सर्व कर्मे किरीटी. जाऊनी बैसे तो बाटी सायुज्याच्या. देशे काळे स्वभावे वेचू जयान संभवे. ते पद माझे अविनाशतो. किंबहुना पंडुसुता मज आत्मीयाची. प्रसन्नता लाहे तेने उपजिता लाभू कवणू असे. या कारणे गा तवा इया सर्व कर्मा आपुलिया. माझ्या स्वरूपी धनंजया सैन्यासू कीचे. परितोची सैन्यासू वीरा. करणीयेचा झणे करा. आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती हे. मग तेने विवेक बळे आपण कर्मा वेगळे. माझ्या स्वरूपी निर्मळे देखी जेल. आणि कर्माची जन्मभोगे प्रकृती जे का आहे. ते आपण यावनी बहुवे देखसी दुरी. तेथ प्रकृती आपण या वेगळी नुरे धनंजया. रूपे विनका छाया जयापरी. ऐसेनी प्रकृती नाशू जालिया कर्मसैन्यासू. निफजेल अनायासू सकारणू. मग कर्मजात गेलिया मी आत्मा उरे आपण पया. तेथ बुद्धी धापे करून या पतिव्रता. बुद्धी अनन्य येणे योगे मज माझी जैरिगे. तै चित्त चैत्य त्यागे मातेची भजे. ऐसे चैत्य त्याते सांडिले चित्त माझ्या ठाई जडले. ठाके तैसे वाहिले सर्वदा करी. मग अभिन्ना इया सेवा. चित्त मियांसी भरेल जेव्हा. माझा प्रासादू जाण तेव्हा संपूर्ण जाहला. तेच सकळ दुःख धामे भुजनवती जिये मृत्युजन्मे. तेथे दुर्गेमेची सुगमे होती तुझ. सूर्याचेनी सवाये डोळा सावलिया होये. ते अंधाराचा आहे पांडुतया. तैसा माझेची प्रसादे जीवकुणू जयाचा उपमर्दे. तो संसाराचेनी बाधे बागुले केवी. म्हणून धनंजया तू संसार दुर्गती यया. तरसील माझिया प्रसादास्तव. अथवा अहम भावे. माझे बोलणे हे अवघे. काना मनाचिये शिवे नेदेसी टेको. तरी नित्य मुक्त अव्ययो. तू आहासी ते होऊनी वावो. देह संबंधाचा गावो वाजेल अंगी. जया देह संबंधा आतो प्रतिपदी. आत्मधातू भुजता ओसंतू काहीच नाही. एवढेनी दारुणे निमणेन विन निमणे. पडेल ते बोलणे नेघेसी माझे. पथद्वेषिया शोषीज्वरू. का दीपद्वेपिया अंधकारू. विवेक देशे अहंकारू पोषणी तैसा. स्वदेहा नाम अर्जुनू परदेहा नाम स्वजनू. संग्रामा नाम मलिनू पापाचारू. इया मती आपुलिया तिघातीन नामे यया. ठेवूनिया धनंजया न झुंजे ऐसा. जीवा माझी निष्कंठू करिसी तो अंत्यतिकू. जो वाया धाडील निसर्गकू स्वभावोचनी तुझ्या. आणि मी अर्जुनू हे आत्मिक. यया वधू करणे हे पातक. हे माया वाचुनी तात्विक काही आहे. आधी झुंजार तुवा होवाओ. मग झुंजावया शस्त्र घेवावो. का न झुंजावया करावे देवांगण. म्हणून न झुंजणे म्हणती ते वायाने ना मानो लोकपणे. लोकदृष्टीही तरी न झुंजे ऐसे. निष्कंठ किसी जे मानसे. ते प्रकृती अनारिसे करविलाची. पै पूर्वे वाहता पाणी पविजे पश्चिमेचे वाहनी. तरी अग्रवांची उरे आणि आपुलिया देखा. का साळीचा कणू म्हणे मी नुगवे साळीपणे. तरी आहे आन परणे स्वभावासी.
तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिलासी प्रबुद्धा. आता नोठी म्हणती धांदा तरी उठ विजेसे तू. पै शौर्य तेज दक्षता एवं मादिक पंडुसुता. गुण दिदले जन्मता प्रकृती तुझ तरी तयांची या समवाया. अनुरूप धनंजया न करती उगलिया न येल असो. म्हणून या तिही गुणी बांधलासू तू कोंदट पाणी. त्रिशुद्धी निगसी वाहनी क्षात्राची. ना हे आपुले जन्ममूळ न विचारतीची केवळ. न झुंजे ऐसे अढळ व्रत जरी घेसी. तरी बांधोनी हात पाये जो रथी घातला होय. तो न चले तरी जाये दिगंधा जेवी. तैसा तू आपुलिया कडूनी मी काहीच न करे म्हणूनी. ठासी परी भरवसेनी तुझ करीसी. उतरू वैराटीचा राजा पळता तू का निघलासी झुंजा. हा क्षात्र स्वभाव तुझा झुंजविल तुझ. महावीर 11 अक्षणी तुका एके नागविले रणांगणी. तो स्वभाव कोंदट पाणी झुंजविल तुते. हा गा रोगू काही रोगिया आवडे दरिद्री दरिद्रिता. परिभोगी जे बळिया अदृष्टे जेणे. हे अदृष्ट अनारिसे न करील ईश्वर वसे. तो ईश्वरीही असो हृदयी तुझ्या. तू सर्व भूतांच्या अंतरी हृदय महाअंबरी. चिद्रुत्रीच्या सहस्त्रकरी उदल्याची ना असे जो. अवस्थात्रय तिन्ही लोक प्रकाशोनी अशेख. अन्यथा दृष्टी पांथिक चेवविले. विद्योदकांच्या सरोवरी फाकता विषय कल्हारी. इंद्रिय षष्ट पदाचारी जीव भ्रमा राते. असो रूपक हे जो ईश्वरू सकल भूतांच्या अहंकारू. पांघरूनी निरंतरू उल्हासत असे. स्वमायेचे आडवस्त्र लावूनी एकला खेळवी सूत्र बाहेरननी. छायाचित्र 84 लक्ष तया ब्रह्मादी कीटांच्या आशेसाठी. भूत जाता देहाकार योग्यता पाऊनी दावी. ते एथ देह जयापुढे अनुरूप पडे मांडे. तू भूता तया अरुडे तेन म्हणोती. सूत तू गुंतले तृण तृणेची बांधले. गा आत्मबिंबा घेतले वाकळे जळी. तया परी देहा कारणे आपणेची दुसरे. देखोनी जीव आविष्करे आत्मबुद्धी ऐसे शरीराकारी. यंत्री भूते अवधारी वाहुनी हलवी दोरी. प्राचीनाची तेथ तया जे कर्मसूत्रे मांडूनी ठेविले स्वतंत्र. ते येते गतिपात्र होती लागे. किंबहुना धनुर्धरा भूतांते. स्वर्ग संसारा माझी भुवंडी तृणे वारा. आकाशी जैसा भ्रामकाचोनी संगे. जैसे लाहो वेडा रिगे तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. जैसे चेष्टा पुलिया समुद्राधिक धनंजया. चेष्टती चंद्राची या सानिधी एकी. तया सिंधू भरिते दाटे सोमकांत पाझरू फुटे. कुमुदांचकोरांच्या फिटे संकोचुतो. तैसी विज प्रकृती वसे. अनेके भूते एके ईशे. चेष्ट विजती तो असे तुझ्या हृदयी. अर्जुनपण न घेता मी ऐसे हे पंडुसुता. उठतसे ते तत्वता तयांचे रूप. या लागी तो प्रकृतीते प्रवर्तील ते निरुते. आणि झुंजविल तुते हे झुंजसी तरी. म्हणून ईश्वरू गोसावी तेने प्रकृती हे नेमावी. तिया सुखे राबवावी इंद्रिये आपुले. तू करणे न करणे दोन्ही लावून प्रकृतीच्या मानी. प्रकृती ही का अधनी हृदयवस्था जया. तया अहम वाचा चित्त आंग. देऊनिया शरण रिग. मधोदती का गांग रिगले जैसे. मग तयाचेनी प्रासादे सर्वे पाशांती प्रमदे. कांतू होऊन या स्वानंदे रूपवीच रमसे. संभतू जेणे संभवे विश्रांती जेथे विसंबे. अनुभूती ही अनुभवा जया. तिये निजात्मपदींचा रावो होऊनी ठाकसी अव्ययो. म्हणे लक्ष्मी नाहो पार्था तू गा. तू गीता नाम विख्यास सर्व वाङ्मयाचे मथित. आत्मा जेणे हस्तगत रत्न होय. ज्ञान ऐसिया रूढी वेदांते जयांची प्रौढी. वानिता कीर्ती चोखडी पातली जगी. बुद्ध्यादिके डोळसे हे जयांचे का कडवसे. मी सर्वद्रष्टासे दिसे पाहता जया. ते हे गा आत्मज्ञान मज गोप्याचेनी गुप्तधन. परी तो म्हणूसी आन केवी करू. या कारणी गा पांडवा आम्ही आपुला हा गुह्य ठेवा. तुझ दिदला कवणा जाळिलेपणे. जैसी भुलली वोरसे माय बोले बाळ दोषे. प्रीती ही परी तैसे न करुनी हो. एथ आकाश आणि गाळीजे अमृताती साली फेडीजे. या दिव्य करवी करविजे दिव्य जैसे.
जायोची अंग प्रकाशे पातळियाच्या परमाणु दिसे तया सूर्याही का जैसे अंजन सुदली. हे सर्वज्ञनी मिया सर्वही निर्धारुनिया निके होय ते धनंजया सांगितले तुझ. आता तू यावरी निके हे निर्धारू करी. आवडे जैसी या देवाची या बोला. अर्जुन उगाची ठेला तेथो देव म्हणती भला. अवंचकू होई वाडी तया पुढे भुकेला. उपरोधे म्हणे मी घाला तै तोसी पिढे आपुला. आणि दोषही तया तैसा सवज्ञ श्रीगुरु. भेटलिया आत्मनिर्धारुना पुसिजे तै जै आभारू धरुनिया. तै आपण पै वचे आणि पापही वंचनाचे. आपण याची साचे चुकविले तेणे. पै उगेपणा तुझिया हा अभिप्रावो की धनंजया. जे एक वेळ आकुनिया सांगावे ज्ञान. तेथ पार्थू म्हणे दातारा. भले जाणसी माझिया अंतरा. हे म्हणो तरी दुसरा जाणत असे काही. येर झेर जे अवघे तू ज्ञाता एकची स्वभावे. मा सूर्य म्हणून वानावे सूर्या ते काही. या बोला श्रीकृष्णे म्हणितले काय येणे हेची थोडे गाव वाणवे. जे बुजतासी तू तरी अवधान पगळ करून या आणिक एक वेळ. वाक्य माझे निर्मळ अवधारी पा. हे वाच्य म्हणून बोलीजे जे श्राव्य मग ऐकेजे. तै नव्हे तू तुझे भाग्य बरवे. कुर्मीचिया पिलिया दिठी पाना हे धनंजया. का आकाश वाहे बापया घरीचे पाणी. जो व्यवहारू जेथ न घडे तयाचे फळची तेथ जोडे. काय दव्ये न सापडे सानुकुळे. एरवी द्वैत्यांची वारी सारुने ऐकाच्या परिवरी. भोगीजे जे अवधारी रहस्य हे आणि निरुपचारा प्रेमा. विषय होय ये प्रियोत्तमा. ते दुजे नव्हे की आत्मा ऐसेची जाणे. आरिसिया चिया देखलिया गोमटे किजे धनंजया. तै तया गोरे आपणया लागी जैसे. तै पार्था तुझे सुमशे. मी बोलणे आपण या उद्देशे. माझ्या ठाई असे मी तत्व म्हणून जिवारीच्या गुंजे सांगत असे. जीवासी तुझ हे अनन्य गतीचे मज आथी व्यसन. पै जळा आपण पे देता लवण भुलले पंडू सुता. की अवघे तयाचे होता न लियेची ते. तैसा तू माझ्या ठाई राखो नेणसीची काही. तरी आती तुझ काही गोप्य मी करू. म्हणून अवघेची गुडे हे पाहुणे अति उघडे. ते गोप्य आहे चोखडे वाक्य ऐक. तरी बाह्य आणि अंतरा आपुलिया सर्व व्यापारा. मज व्यापका ते विरा विषयो करी. अवघा अंगी जैसा वायू मिळून आहे आकाशा. तू सर्व कर्मी तैसा मजसी आहे. किंबहुना आपले मन थाई एकासन करुणी. मज आहे भरुनी घाली आत्मज्ञाने चोखडी. हे वागे रूपडी ते तर दृष्टी पडो आवडी. कामिनी जैसी सर्व वस्तीचे वसोटे. माझी नामे जिये चोखटे. तिये जेव्हा यावया वाटे वाचेची ये लावी. हाताचे करणे का पायाचे चालणे ते होय मज कारणे तै करी. आपुला अथवा परावा ठाई उपकर्ती पांडवा. तेने यज्ञ होई बरवा याज्ञुक माझा. हे एक शिकाऊ काही हे सव्यक आपुल्या ठाई. उरोनी येर सर्वही मी सव्यही करी. तेथ जाऊनिया भूतद्वेषू सर्वत्र नमैवे नममिची एकू. ऐसेनी आश्रयो आतंको लाहली तू माझा. मग हरिला जगा अंतू जाऊनी तिज लागी मातो. होऊने ठाकील एकांतो आम्हास होता. तेव्हा भलतीचे अवस्थे तू तंते तू माते. भोगेसी ऐसे आई ते दाढेल सुख आणि तिचे अडळ करीते. निमाले अर्जुना जेथे मीच मजे म्हणून तू माते पावसी खेरी. जैशी जळीची प्रतिभा जळनाळी किंवा येता गाभा गोळा. काही आहे पै पवनू अंबरा. तू कल्लोळ सागरा मिळता अडवारा कोणाचा गा. म्हणून तू आम्ही हे दिसत आहे देहधर्मी. मग जयाच्या विरामी मीही होसे. यया बोल माझारी होय नव्हे झणे करी. एथ आण आथी तरी तुझीच आण. पै तुझी आण वाहने हे आत्मलिंगा ते शिवणे. प्रीतीची जाती लाजणे आठवो नेदी. एरवी वेदू निष्प्रपंचू जेने विश्वास भासू हा साचू. आज्ञेचा नट नाचू काळा ते जिने. तो देवो मी सत्य संकल्पू आणि जगाच्या हिती बापू.
मा आणेचा आक्षेपू का करावा. परी अर्जुना तुझेसी वेधे, मिया देवपणाची बिरुदे. सांडली गामी आघे सगळेची तुवा. पै काजा आपुलिया, रावो आपुली आपणया. आपण वाहे धनंजया, तैसे हे की. तेथ अर्जुन म्हणे देवे, अचाट हे न बोलावे. हे आमचे काज नावे, तुझेसी ऐके. यावरी सांगो बैसनी, का सांगता भाषेही देसी. या तुझ्या या विनोदासी पारू आहे जी. कमळवना विकासो, करी रवीचा एक अंशू. तेथ अवघाची प्रकाशू, नित्य देतो. पृथ्वी निवुनिय सागर, भरिजती येथे थोर. वर्षे तेथ मिशांतर, चालवू की. म्हणून औदर्या तुझे मज निमित्त का म्हणावया. प्राप्ती असे जी राया, कृपानिधी तव देतो म्हणती. का बोलता प्रस्ताव नोहे, हे माते पावेसी उपाये. सावेची येणे संवेद सिंधू पडलिया, तो क्षणू धनंजया. तिने विरेची ते उरवया, कारण काही. तई सर्वत्र माते भजता, सर्व मी होता अहंता. निशेष जाऊनी तत्वता, मीची होसी. एवं माझी ये प्राप्तीवरी, कर्मा लागोनी अवधारी. दाविली तुझ उजरी उपायांची, जे आधी तव पंडुसुता. सर्व कर्मे मज अर्पिता, सर्वत्र प्रसन्नता लाहिजे माझी. पाठी माझ्या इये प्रासादी, माझे ज्ञान जाय सिद्धी. तेने मिसळले त्रिशुद्धी, स्वरूपी माझ्या. मग पार्था तिये ठाई, साध्य साधन होये नाही. किंबहुना तुझ काही उरेची ना. सर्व कर्मे आपुली त्वात, सर्वदा मज अर्पली. तेने प्रसन्नता लादली आजी जे माझी. म्हणून येणे प्रासाद बळी, तेने झुंजाचेनी आढळे. न ठकेची एके वेळे, वाळुलो तुझ. जेने सप्रपंच अज्ञान जाये, येकू मी गोचरू होये. ते उपरचानी उपारे, गीतारूप हे. मिया ज्ञान तुझ आपुले, नाना परी उपशदले. येणे अज्ञान सांडी वियावे, धर्माधर्मजे. आशा जैसे दुःखाते, व्याली निंदा धुरते. हे असो जैसे दैन्याते, दुर्भगत्व. तैसे स्वर्ग नरको सूचक, अज्ञानवाले धर्माधिक. ते सांडूनी घाली अशेख, ज्ञाने येणे. हाती घेऊन तो दोरू, सांडीजे जैसा सर्पाकारू. का निद्रा नागे घराचारू, स्वप्नीचा जैसा. नाना सांडिवले कवळे, चंद्रीचे धुपे पिवळे. व्याधी त्यागे कडूवाळे, पण मुखाचे. आगा दिवसा पाठी देऊनी, मृगजळ धापे त्याजुने. का कष्ट त्यागे वनी, त्याजिजे जैसा. तैसे धर्माचे टटाळ, तावी अज्ञान जे का मूळ. ते तेजुनी त्याची फळ, धर्मजात. मग अज्ञान निमालिया, मीची एकू ऐसे अपेसया. सनिद्र स्वप्न गेलिया, आपण पै जैसे. तैसा मी एक वाचनू काही, भिन्नाभिन्न आन नाही. सोहंभावे तयाच्या ठाई, अन्यन्यू होय. पै आपुलेनी भेदे विण, माझे जाणी जे एकपण. तयाचे नाव शरण, मज येणे गा. जैसे घटाचेनी नासे, गगनी गगन प्रवेशे. मज शरण येणे तैसे ऐक्य करी. सर्व मणी सोनिया, ये कल्लोळू जैसा पाणिया. तैसा मज धनंजया शरणे येतो. वाचुनी सागराच्या पोटी, वडवाळू शरण आला किरीटी. जाळून ठाके तया गोठी, वाळून देगा. मजही शरण राधीजे, आणि तत्वेविने असेजे. दिगधोनी इया न लगे, प्रज्ञा केवे. आगा प्राकृती ताही रागा, अंगी पडे जे धनंजया. जे दासी रह्यू की तया समान होय. का मी विश्वे गटू भेटे, आणि जीवग्रही सुटे. ते बोल नको ओकटे, काणी लावू. म्हणून मी होऊनी माते सेवने, हे अजिते ते का हाता येते. ज्ञाने येणे मग तौका किया काढिले. लेणे मगातून ताकी घातले, परी तो घेपोनी काही केले. तेने जेवी लोभ उभे खाय माती, ते परिसाचिये संगती. सोने आलेल्या पुढती, न शिविजे मळे. हे असो काष्टापासोनी, मथुनी घेतलिया वनी. मग काष्टेही काढोनी, न ठके जैसा. तैसे अद्वै सत्वे मज, शरण रिगाजिया तुझ. धर्माधर्म हे सहज, लागतील ना. अर्जुना काय दिन करू, देखत आहे अंधारू. ही प्रभूंनी होय गोचरू, स्वप्न प्रभू. तैसे मजसी एक वटलेना, हे सर्व स्वरूप वाचून या. आन काही उरावया, कारण कसे. म्हणून तयाचे काही, चिंतींना आपुल्या ठाई. तुझे पापपुण्य पाही, मीची होईल. जळी पडलिया लवणा, सर्वई जळ होय विचक्षणा.
तुझ मी अन्य शरणा देईल तैसा. सर्व बंधन लक्षणे पापे उरावे दुजेपण. ते माझ्या बोधी बायाने होईन जाय. येतुलेना अपैसय्या सुटलानी आहासी धनंजया. जे का प्रकाशोनी सोडविल सुते. या कारणे पुढती जे अधीन वाहे चित्ती. मज एकासी ते सुमती जाणोनी शरण. ऐसे सर्व रूप रूपसे सर्वत्र दुष्टरोसे. सर्व देशासे निवसे. बोले ती श्रीकृष्णे मग सावळास कंगणो. बाहू परसोनी दक्षिणो. आत्मलिंगासी या स्वस्वर्णो. भक्तराजू तो म पवता जयाते. काखे सुनी बुद्धीते. बोलणे मगाती ओसरले. ऐसे जे काही बोला बुद्धीसिही अटक. तो द्यावया मीख विवाचे केले. हृदय एक झाले. हे हृदयीचे हृदयी घातले. दैत्याने मोडिले केले आपणा ऐसे अर्जुना. दीपे दीपू लाविला तैसा परिश्वनु तो झाला. द्वैतन मोडिता केला अपरमे पार्थू. तेव्हा सुखाचा मग तया परू. आला तो धनंजया तेथ वाडू. तरी बुडुनिया ठेला देव. सिंधू सिंधू ते पावो जाये. ते पावने ठाके दुणा होये. वरी रिगे पुरविणे आकाशही. तैसा दोघांचे मिळणे. दोघा नावरे जाणावे कवणे. किंबहुना श्री नारायणे विश्व कोंदले. एवं वेदांचे मूळ सूत्र सर्वाधिकारैक पवित्र. श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले. येथ गीता मूळ वेदा. ऐसे पा केवी आले बोधा. हे म्हणाल तरी प्रसिद्धा. उत्पत्ती सांगो तरी जयाच्या निश्चयी. जन्म झाले वेदराशी. तो सत्य प्रतिज्ञा पैसेची बोलिला स्वमुखे. म्हणून वेदा मूळभूत. गीता म्हणो हे होय उचित. आणि कही एकी येथ उपपत्ती असे. जेन नशतु स्वरूपे. जयाचा विस्तात जेथ लपे. ते तयाचे म्हणपे बीज अजरी. तरी कांडत्रयात्मको शब्दराशी. अवेशु शिते माझी असे रूपो. बीजी जैसा. म्हणून वेदांचे बीज श्रीगता होय मज गमे आणि सहज दिसतही आहे. जे वेदांचे तिन्ही भाग गीते उमटले असती चांग. भूषणरत्नी सर्वांग शोभिले जैसे. तियेचे कर्मादिके तिन्ही. कांडे कोण कोणे स्थानी. दिते आहाती ते नैनी दाखवू ऐक. तरी पाहिला तो अध्यायो. तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव. द्वितीये सांख्यसद्वयो प्रकाशिला. मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानप्रदान हे शास्त्र. येतुले दुजी सूत्र उभारिले. मग अज्ञाने बांधिला मोक्षपदी. बैसावया सांधना रंभू तो तृतीया ध्यायी बोलिया. जे देह बिसान सांडूने काम्य निषिद्धे विहित परी अप्रमादे अनुष्ठावे. ऐसेनी सद्भावे कर्म करावे. हा तिचा अध्यायो. जो देव निर्णय केला तो जाणवे. कर्मकांड वेथ आणि त्याची नित्याधिक. अज्ञानाचे आवश्यक आचरिता मोचक. केवी होय पा ऐसी अपेक्षा झालिया. बद्ध मुमुक्षते आलिया. देव ब्रह्म पर्णत्वे क्रिया सांगितली. जे देह वाचा मानसे विहित निपजे जे जैसे. ते एक ईश्वर दोषे किजे म्हणितले. हेची ईश्वरे कर्मयोगे. भजन कथनाचे खागे. आदरिले शेष भागे चतुर्थाचेनी. ते विश्वरूप 11वा अध्यायो. सपे जव अवघा तव कर्मे इशू भजावा. हे जे बोलले ते अष्टायाधी उघड. जाणे येथे देवताकांड. शास्त्र सांगतसे आड. मोडूनी बोले आणि तेनेचे ईश्वर प्रसादे. श्री गुरु संप्रदाये लब्धे. साच ज्ञान उद्धालो कोवळे जे. ते उद्दिष्टादी प्रभुटी अथवा आत्मनित्वाली दिके वाढीजे म्हणून लेखे 12वा गणो. तो 12वा अध्याय आधी आणि 15वा अवघी. ज्ञान फळ पाकसिद्धी निरूपणासी. म्हणून चहुही ही ऊर्ध्वमूळांती अध्यायी. ज्ञानकांड हे ठाई निरूपजे. एवं कांडत्रय निरूपणी. श्रुतीची हे कोडी सवणी. गीता पद्मरत्नाची लेणी लेली आहे. हे असो कांडत्रयात्मक श्रुती. मोक्षरूप फळ एक. बोभाळे हे आवश्यक ठावके म्हणून. तयाचेनी साधन ज्ञानेसी वैर करी. जो प्रतिदिवशी तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. तो जी शास्त्राचा गोळावा घेऊन वैरी जिणावा. हा निरोपू तो 17वा अध्याय येथ. ऐसा प्रथमा लागोनी 17वा लाणी करुनी. आत्मनिश्वास विवरुनी दाविला देव. तया अर्थ जाता अशेषा केला. तात्पर्याचा अवका
तो हा 18वा देखा कलशाध्यायो. एवं सकळ सांख्य सिंधू भगवद्गीता प्रबंधू हा औदार्य आगळा वेदू मूर्तू जाण. वेदू संपन्नो होय ठाई परिकर्मणू ऐसा आणू नाही. जे कानी लागला तिनी वर्णाच्याही एरी भव्यव्यथा ठाकिला श्री शूद्रादिका प्राणिया अवसरू मांडूनिया राहिला आहे. तरी मज पाहता जे मागील ओणे फेडावया गीतापणे वेदू वेठीला भलतेणे सव्य होवावया. ना येथे अर्थो रिगोनी मनी श्रवणे लागोनी कानी जपमिशे वेदनी वसोनिका. हे गीतेचा पाठू जो जाणे तयाचीने सांगिलपणे गीता लिहूनी वाहणे पुस्तकमिशे. ऐसिया मिसकटा संसाराचा चोहटा गवादी चालित सकटा मोक्षसुखाची. परी आकाशी वसावया परिद्वरी बैसावया रविदीप्ती रहाटावया आवारू नभ. तेवी उत्तम अधम ऐसे सेविता कवना तेही न पुसे कैवल्य दाणे सरीसे नववीत जगा. या लागी मागिली कुटी भ्याला वेदू गीतेच्या पोटी रिगाला आता गोमटी कीर्ती पातला. म्हणून वेदाची सुव्यवता ते हे मूर्त जाण श्रीगता. श्रीकृष्णे पांडुसुता उपदेशली परी वस्ताचेनी ओरसे दुबते होय घरोद्देशे. झाले पांडवाचेनी मिशे जगदुद्वर्ण चातकाचिये कवणे मेघू पाणीयेसी धावे. तेथ चराचर अवघे निवाले जेवी का अनन्य गती कमळा. लागी सूर्य ये वेळोवेळा की सुखिया होईजे डोळा त्रिभुनीचा. तैसे अर्जुनाची व्याचे गीता प्रकाशुनी श्रीराजे. संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. सर्व शास्त्रा रत्नदीपी उजळीला हा त्रिजगती. सूर्य नवे लक्ष्मीपती वक्त्रकाशींचा पाप कुळते पवित्र. जेथीचा पार्थू हा ज्ञानापात्र जेने गीता केली स्वतंत्र आवारू जगा. हे असो मग तेणे सद्गुरू श्रीकृष्णे पार्थाचे मिसळणे आणिले द्वैता पाठी म्हणितसे पांडवा. शास्त्रू हे मानले की जीवा तेथ येरू म्हणे देवा. आपुलिया कृपा तरी निधान जोडवया भाग्य घडे हा धनंजया. परी जोडिले भोगाचिया विपाशे होय. हे क्षीरसागरा एवढे ऐरची दुधाचे भांडे. सुरा असुरा केवडे संधिता आले ते सायावरी फळे. अमृताही डोळा देखले परिवारिले चुकले जननेते.